महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पत्रकार परिषद घेत विविध मुद्द्यांवरती भाष्य केले। नौसेना दिन हा माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिन आहे, कारण या दिनाच्या सर्व प्रात्यक्षिका हे माझ्या कुलाबा मतदारसंघात होत असतात। पण यावेळी कोकणात हा दिन होत असल्यानं हा एक सुवर्ण दिन मानला जाणार आहे। नौसेना दिनाची मुहूर्तमेढ छत्रपती शिवाजी महाराजांनी रोवली आणि तो कोकणात होतो याचा आपल्याला खूप आनंद होतोय, अशी प्रतिक्रिया राहुल नार्वेकर यांनी दिली। नौसेना दिनाचा महत्त्व हे माझ्यासाठी अत्यंत मोठं आहे, कारण यापूर्वी नौसेना दिन महाराष्ट्रात गेटवे ऑफ इंडिया माझ्या कुलाबा विधानसभा मतदारसंघातच व्हायचा आणि पहिल्यांदा आता मुंबईच्या बाहेर म्हणजेच कोकणातही साजरा केला जात आहे। आणि मला वाटतं भारतात नौसेनेचं जर स्थापना कोणी केली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि या कोकण पट्ट्यावरती नौसेनेची ताकद ही भारताला आणि त्यावेळेला स्वराज्य प्राप्त करण्यासाठी महाराजांना पण प्राप्त झाली कोकणातून। आणि त्यामुळे कोकणाच्या भूमीवरती हा कार्यक्रम होणं हे सर्वांसाठीच अभिमानास्पद अशी गोष्ट आहे आणि कोकणवासियांना ही एक मोठी संधी आहे। कोकणवासियांसाठी हा एक मोठा क्षण आहे जेव्हा अखंड देशाचं लक्ष हे कोकणावरती असेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।